छान चटपटीत चमचमीत आणि खूप सारे प्रोटीन्स असलेलं हे हेल्दी असं सोया चिली तयार आहे. बघा किती छान कलर सुद्धा ह्या सोया चिलीला आलेला आहे. तुम्ही ह्याचं टेक्स्चर इथं बघू शकता. रेस्टॉरंट स्टाईल नाही तर त्याच्यापेक्षाही खूप छान असं हे सोया चिली बनतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, मी अश्विनी माझ्या किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत चटपटीत असं खूप छान सोया चिली. आणि हे सोया चिली रेस्टॉरंट स्टाईल नाही तर त्याच्यापेक्षाही खूप छान असं बनतं. आणि तुम्ही अश्विनीज किचनला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. तुम्ही अश्विनीज किचनला फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर पण फॉलो करू शकता. गॅस चालू करून घेऊयात. इथं पॅन मध्ये मी 3 ग्लास पाणी टाकून घेतलंय आणि पाण्याला उकळीही यायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये हा 1 चमचा मीठ टाकून घेऊयात. मिक्स करून घेऊयात. इथे 100 ग्रॅम मी सोया चंक्स घेतलेत, त्यांना आपण ह्या गरम पाण्यामध्ये टाकून घेऊयात. आता एक फक्त 5 मिनिटं आपण ह्या सोया चंक्सला ह्या पाण्यामध्ये बॉईल करून घेऊयात. गॅस आपण मीडियम फ्लेमवरच ठेवलाय. 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण काय करणार आहोत, गॅस बंद करून घेणार आहोत. तर ह्या स्ट्रेनरच्या सहाय्याने आपण ह्याच्यामधून पाणी काढून टाकूयात. सोया चंक मधून पाणी आपण काढून टाकलंय, पण सोया चंकनी जे शोषून घेतलेलं पाणी आहे ते आपण असं हळूवार प्रेस करून काढून टाकूयात. खूप जास्तीचं प्रेस नाही करायचंय, कारण की हे सोया चंक आता सॉफ्ट झालेले आहेत, ते तुटू शकतात. आपण जवळजवळ 80% पाणी ह्यातलं काढून टाकलेलं आहे, तुम्ही इकडे बघू शकता. आता ह्यांना थंड होऊन देऊयात. सोया चंक्स तळण्यासाठी आपल्याला पहिलं त्याचं बॅटर बनवून घ्यावं लागेल. त्यासाठी आपल्याला एकदम घट्ट असं दही लागणार आहे. आणि छान लाल कलर येण्यासाठी ही काश्मीरी लाल मिरची पावडर, काळी मिरी पावडर, आलं लसणाची पेस्ट, चवीनुसार मीठ. आता या सगळ्या गोष्टी छान एकजीव करून घेऊयात. आणि एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ह्या मिश्रणामध्ये कुठेही गुठळी राहता कामा नये. इथे ह्या सगळ्या गोष्टी आपण मिक्स करून घेतलेल्या आहेत. सोया चंक्सही थंड झालेले आहेत, ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता छानपैकी मिक्स करून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता सोया चंक्स मिश्रणामध्ये छान मिक्स करून घेतलेले आहेत. आणि आता आपण ह्याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट टाकणार आहोत, ते म्हणजे कॉर्नस्टार्च. कारण की कॉर्नस्टार्चने सोया चंक्सचं वरचं आवरण छान कुरकुरीत असं होतं. आणि पुन्हा एकदा सर्व गोष्टी व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही इथं पाहू शकता सर्व सोया चंक्सला मिश्रण व्यवस्थित लागलेलं आहे. आता आपण ह्यांना फ्राय करून घेऊयात. गॅस चालू करून घेऊयात. इथे कढईमध्ये मी तेल टाकून घेतले आणि तेल आता छान गरमही झालेलं आहे. आता ह्या गरम तेलामध्ये एक एक करून आपण हे सोया चंक्स टाकून घेऊयात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, सोया चंक तेलामध्ये टाकण्या अगोदर तेल हे व्यवस्थित गरम असलंच पाहिजे, कारण तेल जर गरम नसेल तर सोया चंक्स कढईच्या तळाशी चिकटू शकतात. गॅस आपण मिडियम फ्लेमवरच ठेवलाय. आता हे सोया चंक्स छान सोनेरी रंग येतोपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोया चंक्स तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच आपल्याला त्यांना हलवायचं नाहीये. त्यांना खालच्या साईडनी छान व्यवस्थित होऊ द्यायचंय आणि मगच त्यांना हलवून घ्यायचंय. सोया चंक्स खालून झालेले दिसत आहेत, आपण त्यांना हलवून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता सोया चंक्स सगळ्या साईडनी व्यवस्थित फ्राय झालेले आहेत आणि खूप छान असा सोनेरी कलर सुद्धा त्यांना आलेला आहे. आता आपण ह्यांना बाउलमध्ये काढून घेऊयात. बघा किती छान झाले आणि वासही खूप छान येतोय. उरलेले सोया चंक्स सुद्धा आपण ह्याच पद्धतीने फ्राय करून घेणार आहोत. सगळे सोया चंक्स तेलामध्ये सोडून झालेले आहेत. गॅस आपला मीडियम फ्लेमवरच आहे. आता ह्या सोया चंकला छान तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स म्हणजेच प्रथिने असल्या कारणाने सोयाबीनचा आपल्या आहारात आपण समावेश केलाच पाहिजे. खास करून जी व्हेजिटेरियन मंडळी आहे त्यांनी त्यांच्या आहारामध्ये सोयाबीनचा समावेश हा केलाच पाहिजे. आता सोया चंक्स छान सोनेरी रंगावर फ्राय झालेले आहेत, आपण त्यांना बाउलमध्ये काढून घेऊयात. आपण हे सगळे सोया चंक्स बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. हे सोया चंक्स ह्या पद्धतीने फ्राय करून तुम्ही नुसते तसेही खाऊ शकता, कारण की आपण ते नुसते तसेही खाल्ले तर ते छान टेस्टी आणि कुरकुरीत लागतात. गॅस चालू करून घेऊयात. इथे मी पॅन मध्ये तेल टाकून घेतलंय आणि तेल छान गरमही झालंय. गॅस आपण मिडियम फ्लेमवरच ठेवलाय. इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. बारीक चिरलेला लसूण, कांदा मी मोठालाच चिरून घेतलेला आहे,
बारीक चिरलेली कांद्याची पात, इथे ही ढोबळी मिरची ती मी मोठाली चिरून घेतलेली आहे आणि इथे ह्या मिरच्या त्या सुद्धा मी मोठाल्याच चिरून घेतलेल्या आहेत. सर्वप्रथम हा बारीक चिरलेला लसूण आपण तेलामध्ये टाकून घेऊयात. ह्या लसणाला एकदम ब्राऊन कलर येतोपर्यंत आपल्याला नाही परतायचे, फक्त 1च मिनिट आपण तो परतून घेणार आहोत तेलामध्ये. लसूण आपण तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे कांद्याचे मोठाले पीसेस टाकून घेऊयात. मग ह्या हिरव्या चिरलेल्या मिरच्या आणि ढोबळी मिरचीचे मोठाले पीसेस. गॅस हाय फ्लेमवर ठेवूयात. आता इथून पुढची सर्व प्रोसेस आपल्याला हाय फ्लेमवरच एकदम फास्ट करायची आहे. ह्या सर्व गोष्टी फक्त 1 ते 2 मिनिटच आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायच्या आहेत. त्यांना बिलकुल आपल्याला जास्त शिजवू द्यायचं नाहीये, कारण त्यांच्या क्रंची टेक्स्चरमुळं सोया चिली खाताना काही वेगळीच मजा येते. सगळ्या गोष्टी तेलामध्ये छान फ्राय झालेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये हे मीठ टाकून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मीठ थोडंसं कमीच टाका तुमच्या अंदाजानुसार, कारण की आपण जे काही सॉसेस टाकणार आहोत त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे खारट होण्याची शक्यता असते. आता ही लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. इथे ही काळी मिरी पावडर मिक्स करून घेऊयात. आणि आता ह्यामध्ये टाकूयात हे रेड चिली सॉस, हे टोमॅटो केचप, डार्क सोया सॉस, हे विनेगर. आता ह्या सगळ्या गोष्टी छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. हे सॉसेस ह्या सगळ्या भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. इथे 1 चमचा कॉर्नस्टार्च मध्ये 2 चमचे पाणी टाकून मी हे मिश्रण बनवले, ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. हे ऑप्शनल आहे. ह्याने या सॉसच्या मिश्रणाला घट्टपणा येतो. तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. एकसारखं हलवून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. सगळ्या गोष्टी छान मिक्स झालेल्या आहेत. आता आपण जे फ्राय करून घेतलेले सोया चंक्स आहेत ते टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा सर्व गोष्टी व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. सर्व भाज्या आणि आपण जे सॉस ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत त्यांचा खूप छान असा फ्लेवर ह्या सोया चंकमध्ये आला पाहिजे. खूप छान चटपटीत असा वास येतोय, तोंडाला अगदी पाणी सुटले. वरतून ही बारीक चिरलेली कांद्याची पात टाकून घेऊयात. आपलं हे छान फ्लेवरफुल सोया चिली तयार आहे. गॅस बंद करून घेऊयात. आपण त्याला बाउलमध्ये काढून घेऊयात. घरात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारं असं हे सोया चिली आहे. खूप टेस्टी असं बनतं. छान चटपटीत, चमचमीत आणि खूप सारे प्रोटीन्स असलेलं हे हेल्दी असं सोया चिली तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.